आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मराठवाडा स्पेशल काळ्या मसाल्यातील शेवग्याची भाजी। आता त्यासाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहेत। इथे मी 1/2 किलो शेंगा घेऊन स्वच्छ धुवून मग त्याचे असे तुकडे करून घेतलेले। आता आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या। आता गॅसवरती आपल्याला एक भांडं गरम करायला ठेवायचे आणि त्यामध्ये पाणी घ्यायचे। साधारण अर्धा लिटर एवढं पाणी घेतलेलं आहे मी। आता यामध्ये आपल्याला या शेंगा घालायच्या, सोबतच थोडी हळद घालूयात आणि मीठ घालूयात। आता या शेंगा आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्यात। आता शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण यासाठी एक वाटण तयार करून घेऊयात। आता त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घ्यायचं आहे, त्यामध्येच आलं घालायचं, खोबरं घेतलेलं आहे ते घालूयात। खोबरं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत मी। एक हिरवी मिरची घेतली आणि इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, याने चव चांगली लागते। बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित बारीक होतात त्या। आणि सोबतच आपण थोडी कोथिंबीर देखील घालूयात। आता हे सगळं एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे। अशा पद्धतीचं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे। पाणी घालायचं नाही यामध्ये अजिबात, पाणी न घालताच पण असं बारीक व्हायला हवं। आता फोडणी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालायचे। तेल गरम होऊ देऊया। तेल गरम झालंय, त्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालायची, तडतडू द्यायची, त्यामध्ये जिरं घालायचे आणि इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालते। कांदा जर आपल्याला परतून घ्यायचा, थोडासा मऊ होऊ द्यायचा। आता कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आणि याला पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं। आता हे परतून झालंय, यामध्ये आपल्याला मसाले घालायचे। यामध्ये मी लाल मिरची पावडर घालते आणि काळा मसाला घालते, मिक्स करून घ्यायचे। हे मसाले असे मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते आणि याला परतून घेते। आता टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता टोमॅटो चांगला परतून झालाय, बघू शकता याला छान कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे। आता आपण ज्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत, तर त्या शेंगा आपल्याला या मसाल्यामध्ये घालायच्या। याला मिक्स करून घेऊया। आता यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटाची याला एक वाफ काढायची। यामुळे काय होतं, शेंगामध्ये मसाल्याचा फ्लेवर छान उतरतो आणि शेंगा खायला छान लागतात। 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे। जे पाणी आपण शेंगा शिजवण्यासाठी वापरलं तेच पाणी मी यामध्ये घालते। थिकनेस किती हवा आहे त्यानुसार पाणी घालायचे। सगळंच पाणी मी यामध्ये घालणार आहे। गॅसची फ्लेम आता मोठी ठेवायची आपल्याला आणि याला एक उकळी येऊ द्यायची। आता याला चांगली उकळी आलेली आहे, यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया। शेंगदाणे भाजून गार करून मग हे बारीक केलेले मिक्स करून घ्यायचे आणि गरज असेल तर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण मीठ आपण शेंगा शिजवताना देखील घातलेले। आता हे मी मंद आचेवरती शिजवून घेणार आहे। भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करूयात। थिकनेसही व्यवस्थित आलेला आहे, बघू शकता। वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। तर एकदम मस्त आणि झणझणीत अशी आपली शेवग्याची भाजी इथे तयार आहे। रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।